आमच्या मंडळात तो जाणतो माणूस पण गणपती बुडवक मात्र असता आणि आवर्जून सगळ्यांका सगळं सांगता मा काय सांगलं आता आपल्याक सांगता पुढे सांग रे. अरे पुढे मोर्या मोर्या होय रे ये मरे लोट्या हे लोट्यारला या लोट्यारला या वाजय तू वाजय मगाशी माका सांगा होतं घाले बाबली घाल होय महाराजा. हे पटू सातार्डेकरने आपली वेळीवाकडी सेवा दिलेली आहे तुमची. होय महाराजा. आपली तू मान्य करून घे. होय महाराजा. त्याची काय चूक आपला झाली असेल तर तिथे पोटात घालून त्याला अशीच काही सेवा करायला बुद्धी दे. तुमच्याकडे जाऊ जरा हे कमी कर. काय झाला काय मोर्या. होय महाराजा. म्हातारी आमची म्हातारी शितारी सगळ्यांची तब्येत कधी पेढे घ्या त्यांच्याकडून आणि याच्यापेक्षा जास्त जगामध्ये 6 किलो पेढे द्या आणि याच्यापेक्षा जास्त सेवा करू नये. म्हटलं सातारडे करा की काय तब्येत बिघाडता म्हणता त्याला दारू पिऊ कमी करून सांग पाणी पिऊ सांग पाणी करून पिल्यानंतर बाप्पा मोर्या. पटू सातार्डेकरांच्या गणपतीचे आतषबाजी चालू हा. एक आटोम माझ्या हातात दे फक्त एक आदू व्हिडिओ काढ वरती टाकतोय खाली पडा. गणपती बाप्पा मोरया. हे आपले पब्लिक परत एकदा आपले सगळे सोनू इजो आदू आकाश रितेश वाईटी त्याला फॉलो कर लाईक करा शेअर करा सरकार परकार करू चोरून वायफायचा पासवर्ड घेता.